नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आता पळया आजचे मुख्य खबरो. उत्तर कन्नड जिल्ह्यात भारत बंदची मंद प्रतिक्रिया. मुंडगोड महिला संघाची मुख्यमंत्र्याक कर्जमाफीची मागणी. भटकळात घरा उज लागून लक्षांतर रुपयाची हानी. उत्तर कन्नड जिल्हा ग्रामपंचायत निवडणूक 2 टप्प्यात जातली. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के. अट्टल गुन्हेगाराक धरूक शिर्सी पोलिसाक यश. कारवार बीजेपीचे पितामहा डॉक्टर SR पिकळे विधिवश. आता सविस्तर खबरो. आज रयत संघटनेन भारत बंद पुकारिले. त्याचो व्हड असो परिणाम उत्तर कन्नड जिल्ह्यात जावना. कारण उत्तर कन्नड जिल्ह्यात रयत संघाच्या वतीन पुढाकार घेऊक कोण ना. त्या कारणान रयत संघान भारत बंद पुकारिले व्हड असो प्रतिसाद मेळना असे लोक म्हणतात. APMC आणि तरकारी बाजार चालू आशिल्लो. कारवारात सदाप्रमाणे सकाळच्यान ऑटो रिक्षा, बस, टॅक्सी वाहतूक सुरू आशिल्ली. दुकानदारांनी बी नेहमीप्रमाणे सकाळच्यान दुकान चालू करून व्यापाराक सुरुवात केली. सार्वजनिक लोक सदाप्रमाणे तेमगेल्या कामात गेले. CITU आणि स्थळी रयतान भायल्यान सहकार केले. जाल्यार शहरात बंदानिमित्ती कसलो बी फरक दिसून येवना आणि थंड प्रतिसाद मेळ्ळो. उत्तर कन्नड जिल्ह्याची ग्रामपंचायत निवडणूक 2 टप्प्यात जातली. जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के. उत्तर कन्नड जिल्ह्याची ग्रामपंचायत निवडणूक 2 टप्प्यात जातली. पहिली 22 डिसेंबर आणि दुसरी 27 डिसेंबराक अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के हेमी पत्रकार गोष्टीत माहिती दिली. पहिल्या टप्प्यात कारवार तालुक्यात 22 डिसेंबराक कारवार, अंकोला, कुमटा, होन्नावर आणि भटकळात मतदान जातले. ग्रामपंचायत मतदान शांतियुत जावूं जाय म्हण प्रत्येक जाग्यार निवडणुकी वेळार कडक पोलीस बंदोबस्त उरतलो. मतदान कर्तव्याक वाद विवाद तंटे करतल्याक समाजघातक्याक व्यक्तील्या नावाची वळेरी करून तेंचेर क्रम घेवचो निर्णय घेतला असे पोलीस वरिष्ठ अधिकारी श्री शिवप्रकाश देवराजू हेमी कळयला. होन्नावर ग्रामपंचायतीपैकी गोळदकेरी मंकी A, हळेमठ मंकी B, अनंतवाडी मंकी C आणि चित्तार ग्रामपंचायतीचे मतदान जायना. कारण मंकी ग्रामपंचायत शहर पंचायतीचो दर दितले असो सरकारान आदेश दिल्ल्यान निवडणूक आयोगान हो निर्णय घेतलो. जिल्ह्याच्या बाकी ग्रामपंचायतीत 22 आणि 27 तारखेक मतदान जातले. 30 डिसेंबराक त्या तालुक्याच्या केंद्रात मतमोजणी जातली असे जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार के हेमी माहिती दिला. मुनगोड तालुक्याच्या येरबैल ग्रामचे ज्योती श्री शक्ती महिला संघ आणि नेत्रावती श्री शक्ती महिला संघ स्वसहाय्य संघाच्या सदस्यान मागणी केला की महिला स्वसहाय्य संघाचे कर्ज माफ करू जाय. गेले 1.5 वर्षाच्यान पूर येऊन घेऊन आमगेले जनजीवन अस्तव्यस्त झाले असा. मुख्यमंत्रीक 2 पटी याचिका देऊन बी कसली बी प्रतिक्रिया आमच्याकडे येऊना. त्याका लागून आमचेर दयाकन या याचिकेचेर विचार विनिमय करून आमगेले कर्ज माफ करू जाय म्हण जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांच्या तर्फे मुख्यमंत्री याचिका दिली. ಏನಾಯ್ತು ಎಂತಕ್ಕೆ ಬಂದ್ರಿ ಹೇಳಿ. ನಮ್ದು ಶ್ರೀ ಶಕ್ತಿ 2 ಸಂಘ ಅದಾವ್ರಿ. ನಮ್ದು ಹೋದ ವರ್ಷ ಮಳಿ ನೀರೆಲ್ಲ ಊರಾಗೆಲ್ಲ ತುಂಬಿ ನಮ್ಮ ಇದ್ದ ಬೆಳೆ ಎಲ್ಲ ಲಾಸ್ ಆಗೈತ್ರಿ. ನಮ್ಗೆ ಏನಿಲ್ರಿ ಕೊಡಾಕಿದ್ದು. ಈಗ ಕೊಡ್ಬೇಕಂದ್ರೆ ಹೊಲ ಪೀಕ್ ಚಲೋ ಬಂದ್ರೆ ನಾವು ಸಾಲ ತೀರ್ಸಕ್ಕೆ ಬೆಳಿನ ಬಂದು ನಾವು ಎಲ್ಲಿಂದ ತೀರ್ಸ್ಬೇಕ್ರಿ. ಅವ್ರು ನಾವು DC ಕಡೆಗೆ ಬಂದಿದ್ವಿ. DCದವ್ರು ನಮ್ಮದು ಸಾಲ ಮನ್ನಾ ಮಾಡಿ ಅವ್ರು ಏನಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಸಾಯೋದು ಒಂದೇ ಉಳ್ದೈತೆ. ನಾವು ಎಲ್ಲಿಂದ ತೀರ್ಸ್ಬೇಕ್ರಿ. ಇದೆಲ್ಲ ಬೆಳೆಗೆ ಹಾಕೀವಿ. ಬೆಳೆ ಬಂದ್ರೆ ನಾವು ಕೊಡ್ತೇವೆ. ಬೆಳೆನ ಬಂದಕ್ಕೆ ನಾವು ಎಲ್ಲಿಂದ ಕೊಡ್ಬೇಕ್ರಿ. ಈಗ ನಾವು 20 ವರ್ಷದಿಂದನೂ ಒಂದು ವರ್ಷನೂ ನಾವು ಯಾರ ಹತ್ರ ಏನೂ ಕೇಳಲಿಲ್ಲ ಸರ್. ಆದ್ರೆ ಈ ವರ್ಷ ಮಾತ್ರ ಸರಿಗೆ ಓಡಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ ಸರ್. ನಮ್ಗೆ ನ್ಯಾಯ ಸಿಗಲಿ ಅಂತೇಳಿ ಓಡಾಡಕ್ಕೆ ಇಲ್ಲ ಇವಾಗ ಬಂದಿಲ್ಲ. अट्टल गुन्हेगाराक धरूक शिर्सी पोलीस यशस्वी. शिर्सी पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन मार्केट यार्डात चोरी, खून, दादागिरी, हप्तो वसुली अशा प्रकरणात भागी आशिल्ल्या एक अट्टल गुन्हेगाराक शिर्सी पोलिसांन अटक केला. अटक केल्लो व्यक्ती कस्तुरबा नगरचो निवासी
मोहम्मद फारूक पटेल अशें कळून येयला। हेका गुंडा कायद्याच्या अंतर्गत अटक केला अशें पोलीस सुत्रांन सांगला। हो आरोपी चोरी, खुनाचो पुरावो नष्ट करचो प्रयत्न, खुनाचे षडयंत्र रचोवचो, जबरदस्तेन हप्तो वसुली अशा अनेक प्रकरणांत सामील आशिल्लो हो व्यक्ती पोलिसांक चकवा दितालो। अखेर जिल्हा DYSP श्री रवी नाईक हेमगेल्या मार्गदर्शनान आरोपीले मुसक्या आवडले। जिल्ह्याची सुव्यवस्था राखचे खातीर हेजे फुडें असले गुन्हेगाराक अशेच पाठ शिकयतले अशें DYSP श्री रवी नाईक हेमी सांगला। कारवार BJPचे पितामह डॉक्टर SR पिकळे विधिवश। कारवारच्या भारतीय जनता पक्षाचे सक्रिय आणि निष्ठावंत कार्यकर्ते, कारवारच्या BJP कार्यकर्त्याले पितामह डॉक्टर SR पिकळे हेमगेल्या वृद्धापकाळान आज सकाळी 5:30 वाजताना निधन झाले। ते कारवारच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष डॉक्टर नितीन पिकळे हेमगेले बापूय। न्यू नर्सिंग होम कारवार या कारवारच्या नामस्तिक हॉस्पिटलाचे ते मालक आशिल्ले। घरा उजू लागून सगळे वस्तू उज्यात भस्म। भटकळच्या जालीपट्टण पंचायत भागाचे व्यंकटापूर कंडेकोडलात एक घरा उजू लागून घरातले सगळे वस्तू जळ खाक जावन लक्षांतर रुपयाचे सामान नष्ट झाले। तसेच तेमगेल घराचे छप्पर जळून घेऊन तेमका घर बी ना जावंक गेला। पद्मावती बड्डीयप्पा नाईक हेमगेल घराक विद्युत शॉर्ट सर्किट जावन घेऊन घरा उजू लागील उरतलो अशें म्हण प्राथमिक संशय व्यक्त केला। घरा उजू लागिल्लो बातमी आयकून जाग्यार येयले अग्निशामक दलाचे कामगार आणि स्थानिक लोकांनी मेळून घेऊन उदो निवयलो। ह्या वेळार जाली ग्राम लेखाधिकारी गिरीश रणदेऊ, ग्राम सहाय्यक मास्तेय नायक, वासू शेट्टी हेमी भेट दिवन परिशीलन केले। आज उत्तर कन्नड जिल्ह्यात 21 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। कारवार 9, कुमटा 2, होन्नावर 4, भटकळ 2, शिरशी 1, मुनगोड 1 आणि हळयाळ 2 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली। तसेच 26 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। कारवार 5, अंकोला 4, होन्नावर 1, शिरशी 2, सिद्धापूर 2, येल्लापूर 12 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 13,959 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाली असतात। तसेच 13,660 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झालात। अजूनही 111 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात। आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्यात 181 लोकांले मरण झाले असा। इतल्यात आजचे हे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ सबस्क्राईब करा। कारवार प्लस कोंकणी चॅनलाचेर अपडेट पुराय मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।